नमस्कार, स्वागत आहे मराठी किचन तडकामध्ये। आज आपण पाहणार आहोत एकदम मऊ आणि भरपूर लेयर्स असलेली चपाती कशी बनवायची। तर ही चपाती बनवत असताना मी छोट्या छोट्या टिप्स यामध्ये सांगितलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। तर तुम्ही व्हिडिओत पाहताय त्याप्रमाणे आपली चपाती एकदम भरपूर पदर सुटलेली आणि टम्म फुगलेली कशी बनवायची हे मी आज दाखवणार आहे। तर चला व्हिडिओला सुरुवात करूया। तर त्यासाठी मी इथं एक मोठा बाउल घेतलेला आहे। तर पीठ मळत असताना थोडंसं भांडं मोठंच घ्यायचं, म्हणजे पीठ आजूबाजूला सांडत नाही। आणि आता त्यामध्ये दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर पीठ चाळून घेतलेलं आहे। आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला। मीठ घातलं नाही तरीही चालतं, पण थोडंसं मीठ यामध्ये मी घातलेलं आहे। आता यामध्ये एक वाटी पाणी मी घालणार आहे। आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। एक वाटी पाणी हे भरपूर पुरेसं आहे, तरी पण थोडंसं लागलं तरी वरतून आपण घेऊ शकतो। पीठ मळताना आपलं भांडं जे आहे ते थोडंसं सरकावत राहायचं, म्हणजे पीठ आपलं छान मळता येतं। आपल्या बोटाच्या सहाय्यानं हे पीठ छान मळून घ्यायचं। पीठ मळायला खूप वेळ लागत नाही, जर प्रमाण व्यवस्थित असेल तर, आणि भांडंसुद्धा मोठं असेल पीठ पटकन मळलं जातं। तर इथं पीठ आपलं छान मळून झालेलं आहे। थोडंसं तेल मी हाताला घेतलेलं आहे आणि आता या पीठाला लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आपलं वरच्या बाजूने कोरडं होणार नाही, अगदी मऊ राहील। त्यासाठी थोडंसं तेलाचा हात याला लावायचा आहे। आता पीठ आणखीन एकदा छान मळून घ्यायचं आहे। पीठ आपल्याला जास्त घट्टही करायचं नाही, जास्त पातळही करायचं नाही। तर अशा पद्धतीनं तुम्ही व्हिडिओत पाहताय त्या पद्धतीनं आपल्याला पीठ मळायचं आहे, म्हणजे पोळ्या आपल्या छान मऊ लुसलुशीत होतात। तर भांड्याला तुम्ही पाहू शकता अजिबात पीठ राहिलेलं नाही, एकदम छान मळून आपलं पीठ तयार झालेलं आहे। तर हे पीठ आपल्याला झाकून एक 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे, आणि 10 मिनिटाच्या नंतर आपल्याला चपात्या करायला घ्यायचं आहे। तर पीठ आपलं छान भिजलेलं आहे, एकदम मऊ छान झालेलं आहे। तर याच्या आता आपल्याला चपात्या बनवायच्या आहेत। चपात्या बनवायच्या अगोदर आपल्याला याचे छान असे गोळे बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे चपात्या लवकर पटपट होतात, त्याला जास्त वेळ लागत नाही। आणि तुम्हाला लहान मोठ्या कशा चपात्या पाहिजेत त्याप्रमाणे तुम्ही इथं गोळे बनवून घ्या। तर भरपूर लेयर्स असलेल्या आज चपात्या आपण पाहणार आहोत, आणि खाताना पण खूप छान लागतात। तर इथं सर्व गोळे मी अशा पद्धतीनं करून घेतलेले आहेत। आता एखादा पिठाचा गोळा घ्यायचा आणि कोरड्या पिठामध्ये बुडवायचा आणि त्याला लाटून घ्यायचं छान। आपण पुरी लाटतो त्याप्रमाणे इथं आपल्याला अगोदर ही चपाती लाटून घ्यायची आहे। थोडं पुरीपेक्षा थोडंसं पसर आपल्याला इथं हे चपाती लाटून घ्यायची आहे। आणि चपाती सुरुवातीला आपल्याला एकाच साईडनं लाटायची आहे। आता इथं छान आपली मोठी चपाती तयार झालेली आहे। तर याला आता थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे। मी जास्त तेल इथं आतमध्येसुद्धा लावलेलं नाही, अगदी थोडंसं तेल लावायचं आणि त्यावरती कोरडं पीठ थोडंसं भरभरायचं। आणि चपाती फोल्ड करून घ्यायची आणि त्याच्यावरतीसुद्धा आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि कोरडं पीठ यावरतीसुद्धा थोडंसं टाकून घ्यायचं आहे। त्यामुळे चपाती छान फुगते आणि एकदम मऊ लुसलुशीत होते। आता ही चपाती फोल्ड केल्यानंतर आपल्याला याच्या कडा एकदम बंद करून घ्यायचे आहेत, म्हणजे आतमध्ये जे चपातीमध्ये हवा आहे ते आतमध्येच राहिली पाहिजे।
त्यामुळे चपाती छान फुगते। म्हणून ह्या कडा जे आहेत त्या आपल्याला व्यवस्थित दाबून घ्यायचे आहेत। आणि आता ही चपाती आपल्याला छान लाटून घ्यायची। आता ही चपाती लाटत असताना आपल्याला एकदम साईडनी ही चपाती लाटायची। तर आतमध्ये बेलन अजिबात आपल्याला फिरवायचं नाही, एकदम साईडनी साईडनी आपल्याला ही चपाती छान लाटून घ्यायची। सुरुवातीला चपाती तुम्हाला गोल येत नसेल तर काही हरकत नाही, कारण चपात्या करण्याची सवय झाल्यानंतर चपाती आपोआप गोल करता येते। एकदम साईडने मी ही चपाती लाटत आहे। आपल्याला अजिबातमध्ये बेलन लावायचं नाही। तर इथं चपाती आपली छान पातळ अशी तयार झालेली आहे। आता गॅस थोडासा कमीच ठेवायचा आणि तवासुद्धा जास्त तापू द्यायचा नाही। थोडासाच तवा तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चपाती टाकायची। आणि चपाती टाकल्यानंतर लगेच आपल्याला पलटायचं आहे, कारण टाकलेली जी बाजू आहे ती आपल्याला जास्त वेळ तव्यावरती ठेवायची नाही किंवा जास्त वेळ शेकायची नाही। थोडंसं शेकल्यानंतर पलटून घ्यायचं आहे आणि पलटल्यानंतर एक कॉटनचा कपडा घेऊन आपल्याला त्याच्या चपातीच्या कडा जे आहेत ते व्यवस्थित अशा दाबून घ्यायचे। ह्या कडा व्यवस्थित दाबल्यानंतर चपाती आपली छान टम्म फुगते। आता खालची बाजू आपल्याला व्यवस्थित शेकून घेतल्यानंतर चपाती पलटून घ्यायची आणि थोडंसं याला तेल किंवा तूप तुम्ही लावू शकता। अगदी थोडंसंच तेल मी इथं लावलेलं आहे। आणि चपाती करत असताना जास्त याला पलटायचं नाही, अगदी 2 ते 3 वेळाच आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे। चपाती आपली छान फुगलेली आहे। आपण कडा व्यवस्थित न दाबल्यामुळं यातून जे हवा बाहेर जाते त्यामुळे चपाती आपली फुगलेली दिसत नाही, पण आतमध्ये भरपूर पदर सुटलेले असतात। दोन्ही बाजूंनी खरपूस छान अशी चपाती आपल्याला भाजून घ्यायची। आणि आता ह्या साईडनंसुद्धा दुसऱ्या साईडनंसुद्धा चपाती छान भाजलेली आहे। तर आता एका ताटामध्ये काढून घेऊया। आणि ताटामध्ये चपाती काढत असताना त्याच्या खाली कॉटनचा कपडा टाकायचा, नाहीतर मग ताटाला पाणी सुटतं आणि चपाती आपली ओली होते। तर अशा पद्धतीनं आपल्या सर्व चपात्या तयार झालेल्या आहेत। तुम्ही पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत अशी आपल्या ह्या चपात्या तयार झालेल्या आहेत। तर यातली एक चपाती मी तुम्हाला अशी गोळा करून दाखवते। तर अजिबात चुरगळली जात नाही किंवा मोडत नाही, एकदम मऊ लुसलुशीत अशा आपल्या ह्या चपात्या झालेल्या आहेत। पाहू शकताय तुम्ही। आता तुम्हाला एक चपाती मी यामध्ये किती पदर सुटलेली आहेत हे दाखवते। जरी चपाती आपल्याला फुगली नाही असं वाटत असेल तरी पण आतमध्ये भरपूर असे लेयर्स सुटतात आणि चपाती आपली छान फुगलेली असते। तर पाहू शकताय तुम्ही भरपूर 3 ते 4 पदर याला सुटलेली आहेत। तर या टिप्स फॉलो करून तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं चपात्या बनवू शकता। आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। शेजारी घंटीचं बटन आहे त्याला पण प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील। धन्यवाद।